हाय फ्रेंड्स, रुपाली किचन कट्ट्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आज आपण घरच्या घरी फक्त 2 साहित्य वापरून बनवणार आहोत कुल्फी। चला तर मग बनवायला घेऊयात। कुल्फी बनवण्यासाठी इथं मी कढई गॅसवर ठेवली आहे आणि यामध्ये मी घेत आहे 1.5 लिटर म्हशीचं दूध। तर सगळ्यात पहिल्यांदा आपण गॅसच्या लो फ्लेमवर हे दूध तापवून घ्यायचं आहे। एक 20 ते 25 मिनिटांनी दूध उकळेल आणि त्यावर अशा पद्धतीने साई येईल। स्पॅच्युलाने मी ती साई दुधामध्ये पुन्हा मिक्स करून घेत आहे। दूध उकळताना जी काही मलाई कढईच्या साईडला लागेल ती प्रत्येक वेळेस आपण स्पॅच्युलाने स्क्रॅप करून दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे। आपण हे दूध बारीक गॅसवरच आटवणार आहोत। तर तुम्ही इथं पाहताय दुधाची क्वांटिटी हाफ झाली आहे। आपण आता ह्याच्यामध्ये साखर घालूयात। तर इथं अर्धा वाटी साखर मी ह्याच्यामध्ये घालत आहे। साखर घातल्यानंतर आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात। आपण हे दूध आणखी थोडं घट्ट होऊ देणार आहोत। ह्याच्यामध्ये मी घालत आहे बारीक कापलेले ड्रायफ्रुट्स। तर तुम्ही इथं पाहताय दुधाचा कलरही चेंज झाला आहे। ड्रायफ्रुट्स घातल्यानंतर आपण व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे। गॅसच्या लो फ्लेमवर दूध फक्त उकळू द्यायचं नाहीये, तर मध्ये मध्ये ते हलवायचं देखील आहे। तर तुम्ही इथं पाहताय अशा पद्धतीने हे दूध इतपत घट्ट झालं आहे। त्यानंतर आता मी ह्याच्यामध्ये घालत आहे वेलची पूड। वेलची पूड घातल्यानंतर आपण हे एकदा मिक्स करून घेऊयात आणि पुढच्या 5 मिनिटांसाठी हे दूध अजून आटवून घेऊयात। एक उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करूयात आणि त्यानंतर हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ देऊयात। हे मिश्रण थंड झाल्यावर आणखी घट्ट होईल, त्यामुळे यापुढे आणखी त्याला आटवू नये। तर थंड झाल्यावर तुम्ही पाहताय असं दाणेदार मिश्रण हे दिसत आहे। इथं माझ्याकडे कुल्फीचे मोल्ड आहेत, तर त्याच्यामध्ये एक एक करून मी ते मोल्ड भरून घेत आहे। तुमच्याकडे जर कुल्फीचे मोल्ड नसतील तर तुम्ही कोणत्याही ग्लासमध्ये किंवा अगदी कागदाच्या कपमध्ये देखील ही कुल्फी सेट करायला ठेवू शकता। कुल्फीचं मिश्रण भरून झाल्यावर ह्याला टाईट झाकण लावून घ्यायचं। कुल्फीसाठी दूध हे लो गॅस फ्लेमवरच आटवायचं। हाय गॅस फ्लेमवर दूध करपण्याचे चान्सेस असतात आणि त्यानंतर कुल्फीला तो करपट वासही लागतो। तर इथं 1.5 लिटर दूध आणि 1 कप साखर वापरून जी रबडी मी बनवली त्याच्यामध्ये मी टोटल 8 कुल्फीचे साचे भरून घेतले आहेत। आपण हे रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत सेट होण्यासाठी। 7-8 तास झाले आहेत। आपण आता एकदा चेक करूयात। तर तुम्ही इथं पाहताय कुल्फी आपली मस्त सेट झाली आहे। यामध्ये आता ही स्टिक मी अशी खोचून घेत आहे आणि त्यानंतर नाईफनी आपण ह्याच्या साइड्स लूज करून घेऊयात अशा पद्धतीने, म्हणजे कुल्फी आपली सहजपणे निघेल। तर इथं ही स्टिक अशा पद्धतीने गोल फिरवत आपल्याला ही कुल्फी या साच्यातनं बाहेर काढायची आहे। खूपच सुंदर आणि मस्त दिसत आहे। आता या कॅन्डी मधून कुल्फी बाहेर काढताना ही कॅन्डी एक 5 मिनिटांसाठी पाण्यात आपण ठेवणार आहोत आणि त्यानंतर अगदी अलगद हाताने आपण ती बाहेर काढायची आहे। तर फक्त साखर आणि दूध वापरून आपण ही कुल्फी आज बनवली आहे, जी खूपच टेस्टी झाली होती। अशा पद्धतीने कुल्फी तुम्ही घरी नक्की बनवून पहा आणि ती कशी झाली हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्याचबरोबर रुपाली किचन कट्टा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तोही सबस्क्राईब करा। चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय अँड टेक केअर।